नमस्कार मित्रांनो, आज आपण एक पौष्टिक रेसिपी बघणार आहोत ज्याचं नाव आहे नाचणीची इडली। तर त्यासाठी मी इथे 2 वाट्या नाचणी घेतलेली आहे। याला काही ठिकाणी नागली सुद्धा म्हणतात। त्याचबरोबर 1 वाटी घेतलेली आहे उडदाची डाळ। तर सर्वात अगोदर आपण हे धुवून घेणार आहोत। नाचणी आणि उडदाची डाळ मी 3 ते 4 वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेली आहे। आता आपल्याला त्यामध्ये भरपूर प्रमाणात पाणी ॲड करायचं आहे। दोन्ही यामध्ये मी पाणी टाकून घेते। आता आपल्याला हे साधारणतः 3 ते 4 तासासाठी बाजूला ठेवून घ्यायचं आहे। 4 तास झालेले आहेत, तर आपल्याला दोन्ही याच्यामधलं पाणी काढून घ्यायचं आहे। दोन्ही भांड्यांमधलं पाणी मी काढून घेतलेलं आहे। आता मी इथे एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे। तर सर्वात अगोदर आपण त्यामध्ये ही डाळ टाकून घेणार आहोत। आता आपण ही मिक्सरला वाटून घेणार आहोत। तर आपल्याला जाडसरच ही वाटून घ्यायची आहे। तर इथे मी डाळ वाटून घेतलेली आहे। एवढी जाडसर आपण ही वाटून घ्यायची आहे। तर ही मी एका बाउलमध्ये काढून घेते। आता याच भांड्यामध्ये आपल्याला ही नाचणी काढून घ्यायची आहे। आता ही सुद्धा आपण मिक्सरला वाटून घेणार आहोत। नाचणी सुद्धा मिक्सरला फिरवून घेतलेली आहे। डाळीच्या मिश्रणामध्येच आपण हे मिश्रण सुद्धा काढून घेणार आहोत। तर तुम्ही बघू शकता आपण एकदम पेस्ट केलेली नाहीये, थोडीशी जाडसरच आपण ही रवाळ अशी ठेवून घेतलेली आहे। तर यामध्ये फक्त मी मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी टाकून यामध्ये पाणी ॲड करणार आहे। आपल्याला जास्तीचं पाणी यामध्ये ॲड करायचं नाहीये। आता आपण हे व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत, एकजीव करून घेणार आहोत। दोन्ही जिन्नस एकजीव करून झालेले आहेत। आता आपल्याला यावरती झाकण ठेवून साधारणतः 7 ते 8 तासासाठी मुरवण्यासाठी ठेवून घ्यायचं आहे। साधारणतः 7 ते 8 तास झालेले आहेत। तर तुम्ही बघू शकता इथे आपलं मिश्रण छान फुललेलं आहे। तर आता आपल्याला यामध्ये चवीनुसार मीठ आणि 1 पिंच सोडा ॲड करायचा आहे। सोडा आणि हे मीठ। आता आपल्याला हे मिश्रण एकजीव करून घ्यायचं आहे। मीठ यामध्ये व्यवस्थित मिक्स झालं पाहिजे। यामध्ये मीठ व्यवस्थित मिक्स करून झालेलं आहे। इथे मी इडलीची प्लेट घेतलेली आहे, तर त्याला आपण तेलाने ग्रीस करून घेणार आहोत, जेणेकरून इडली निघायला सोपी जाईल। आता आपल्याला हे मिश्रण यामध्ये टाकून घ्यायचं आहे। इडलीच्या प्लेटमध्ये मी इथे मिश्रण काढून घेतलेलं आहे आणि गॅसवरती एक कढईमध्ये पाणी सुद्धा गरम करून घेतलेलं आहे आणि त्यामध्ये मी एक स्टँड ठेवून घेतलेला आहे। तर त्यामध्ये आपल्याला ही प्लेट ठेवून घ्यायची आहे आणि झाकण ठेवून 10 मिनिटांसाठी हे वाफवून घ्यायचे आहे। तर आपल्याला गॅस इथे मीडियम करून घ्यायचा आहे। 8 ते 10 मिनिट झालेले आहे। झाकण उघडून बघूया। इथे आपली इडली छान स्टीम झालेली आहे। तर गॅस बंद करून घेऊया व ही प्लेट बाहेर काढून घेऊया। इडली मी इथे बाहेर काढून घेतलेली आहे। जोपर्यंत ती थंड होते तोपर्यंत यासोबत आपल्याला चटणी बनवायची आहे। तर ती कशी बनवायची ती बघून घेऊया। इडली तर आपली तयार झालेली आहे, पण त्यासोबत लागणारी चटणी कशी तयार करायची व त्यासाठी काय काय साहित्य लागतं ते बघून घेऊया। इथे मी 2 मोठे चमचे दही घेतलेला आहे, 2 चमचे शेंगदाण्याचा कूट घेतलेला आहे, अर्धा चमचा साखर घेतलेली आहे, चवीनुसार मीठ घेतलेलं आहे, अर्धा छोटी वाटी खोबऱ्याची काप करून घेतलेली आहे। हे सुकं खोबरंच मी इथे वापरलेलं आहे। 2 ते 3 हिरवी मिरची कट करून घेतलेली आहे आणि थोडीशी हिरवी कोथिंबीर सुद्धा आपण इथे चिरून घेतलेली आहे।
तर इथे मी मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, तर त्यामध्ये सर्व जिन्नस आपण काढून घेणार आहोत। शेंगदाण्याचा कूट, साखर, चवीनुसार मीठ, खोबऱ्याचे काप, हिरवी मिरची, कोथिंबीर आणि दही। तर यामध्ये आपण थोडंसं पाणी ॲड करणार आहोत। आता आपण ही मिक्सरला फिरवून घेऊया। तर इथे आपली चटणी सुद्धा तयार झालेली आहे। मी याची फायनल प्लेटिंग करून घेते व तुम्हाला दाखवते। नाचणी किंवा नागलीतील गुणधर्म लहान बाळांपासून ते वयस्कर लोकांपर्यंत सर्वांच्या आरोग्यासाठी अतिशय उपयुक्त आहेत। आजची आपली रेसिपी व आपल्या चॅनलवर ज्या इतर नाचणीच्या रेसिपीज तुम्ही बघाल त्या सर्व मी माझ्या मामे सासूबाईंकडून म्हणजेच श्रीमती सुनीता अशोक लांडे यांच्याकडून शिकलेली आहे। त्यांना नागली राणी म्हणून देखील ओळखले जाते। त्या जव्हार तालुक्यातील ज्येष्ठ समाजसेविका आहेत व या दुर्गम भागातील आदिवासी समाजातील लोकांमध्ये प्रौढ शिक्षण, हस्तकला प्रशिक्षण तसेच नाचणी आणि वरईपासून कुपोषणावर मात करण्यासाठी विविध खाद्यपदार्थ बनवण्याचे प्रशिक्षण बचत गटांना देण्याचे कार्य करीत आहेत। त्यांच्या याच कार्याची दखल घेऊन 26 जानेवारी रोजी सर जे रुग्णालयाच्या अधिष्ठाता डॉक्टर पल्लवी सापले यांच्या हस्ते त्यांना सन्मानपत्र देऊन गौरविण्यात आले आहे। तर आपल्या चॅनलवरच्या नाचणीच्या रेसिपीचं सर्व क्रेडिट त्यांना जातं। तर कशी वाटली आजची रेसिपी ते आम्हाला कमेंट करून सांगा। व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन रेसिपीज बघण्यासाठी पूजाच रेसिपीजला सबस्क्राईब करा। लवकरच भेटूया अशाच एका नवीन रेसिपी सोबत। तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, ईट हेल्दी, लिव्ह हेल्दी।